नमस्ते. मी चटणी करून दाखवते आहे आणि चटणी म्हणजे असे 2-3 प्रकार चटणीचे दाखवणार आहे, पण ते एकदम सगळे नाही दाखवणार आहे. एक एक चटणीचा एक व्हिडिओ करून असा दाखवणार आहे का तुम्हाला समजायला पाहिजे ना, म्हणून. पहिले मी शेंगदाण्याची चटणी बनवून दाखवणार आहे. हे शेंगदाणे एक वाटी भाजून घेतलेले आहे. हे बघा, एक वाटी आहे शेंगदाणे, हे भाजून घेतलेले आहे. हे शेंगदाणे, हे मिरची पावडर आहे, म्हणजे घरातलाच मसाला आहे, म्हणजे आपण मिरची पावडर घेतली तरी चालेल. हे अद्रक लसूणची अद्रकची पेस्ट आहे आणि लसूण आहे 10-12 पाकळे आहेत. हा लिंबूचा रस आहे, मीठ आहे आणि थोडीशी साखर. आता मी तुम्हाला शेंगदाण्याची पहिली चटणी करून दाखवणार आहे. हे सगळं सामान आहे ना मिक्सरला वाटायचं आहे. मी पहिलं मिक्सरला वाटून तुम्हाला दाखवते. हे पहिले शेंगदाणे, त्याच्यामध्ये 10 पाकळे लसूण घेतले आहे, 1 चमचा अद्रकची पेस्ट घेतली आहे. आता 1 चमचा लाल तिखट पावडर घेते. ही लाल तिखट पावडर आहे. थोडं चवीपुरतं मीठ घ्यायचं आहे आणि थोडीशी साखर. ही थोडीशी अशी साखर घ्यायची, 1 चिमटी. आणि हा लिंबूचा रस आहे, 2 चमचा लिंबूचा रस. हे मी आता तुम्हाला मिक्सरमध्ये वाटून दाखवते बारीक करून. हे कसं आहे, याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं, जास्त पाणी नाही टाकायचं कारण ते वाटत नाही ना, आणि जास्त पातळ पण नाही करायचं. आणि हे कसं फिरवून फिरवून वाटायचं आहे. झाली आहे, छान चटणी झाली आहे. हे बघा, मी कशी अशी तुम्हाला कशी थोडी थोडी चटणी करून दाखवते. म्हणजे तुम्हाला अशी जरा पातळ पाहिजे ना तर थोडं पाणी बी टाकू शकता, आणि अशी सुकी पाहिजे तर सुकी बी करू शकता. अशा प्रकारचे म्हणजे थोडी थोडी मी एक एक चटणी करून तुम्हाला दाखवते, म्हणजे कसं साहित्य तुम्हाला घ्यायला बरं. अजून म्हणजे जास्त खायचं असेल तर हे मी आता घेतलंय ना साहित्य, त्याच्यापेक्षा तुम्ही डबल घ्यायचं, म्हणजे चटणी जास्त होणार. आता मी थोडं पाणी टाकते, थोडं गरगरीत व्हायला, म्हणजे कसं मिक्सरच्या भांड्यामधून निघलं पाहिजे ना, म्हणून. ही शेंगदाण्याची चटणी आहे स्पेशल. ही बघा, अशी शेंगदाण्याची मस्त चटणी झालेली आहे तयार. आता ही तुम्हाला मी वाटीत काढून दाखवते. शेंगदाण्याची चटणी मस्त तयार झालेली आहे, एकदम मस्त रेडी आहे. चपाती भाकरी बरोबर, भाताबरोबर, कशाबरोबर पण खाऊ शकता.